पशुपक्ष्यांचे आवाज. मुलांनो, तुम्हाला माहित आहे का, पशुपक्षी सुद्धा एकमेकांशी बोलायला वेगवेगळ्या आवाजांचा उपयोग करतात. चला तर आता आपण पाहूया वेगवेगळ्या पशुपक्ष्यांचे आवाज. मांजर म्याव म्याव करते. कुत्रा भुंकतो. बकरी बॅ बॅ करते. गाय हंबरते. माकड चीची करते. हत्ती चित्कारतो. कावळा कावकाव करतो. घोडा खिंकाळतो. वाघ डरकाळी फोडतो. गाढव रेकतो. बदक पॅक पॅक करते. सिंह गर्जना करतो. मुलांनो, मी आता तुम्हाला काही आवाज ऐकवणार आहे आणि तुम्हाला ते पशुपक्षी ओळखायचे आहेत. मुलांनो, हा कोणाचा आवाज आहे? बरोबर, सिंह. हा कोणाचा आवाज आहे सांगा? बरोबर, हत्ती. हा कोणाचा आवाज आहे सांगा? बरोबर, माकड. हा कोणाचा आवाज आहे सांगा सांगा? बरोबर, मांजर. हा कोणाचा आवाज आहे सांगा सांगा? बरोबर, कावळा. हा कोणाचा आवाज आहे सांगा सांगा? बरोबर, कुत्रा. हा कोणाचा आवाज आहे सांगा सांगा? बरोबर, बकरी. हा कोणाचा आवाज आहे सांगा सांगा? बरोबर, वाघ. हा कोणाचा आवाज आहे सांगा सांगा? सांगा? बरोबर, गाढव. हा कोणाचा आवाज आहे सांगा? हा कोणाचा आवाज आहे? बरोबर, गाय. हा कोणाचा आवाज आहे सांगा सांगा? कोणाचा आवाज आहे हा? बरोबर, बदक. हा कोणाचा आवाज आहे सांगा? सांगा पाहू. बरोबर, घोडा.